सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका परिसरातील अमराई उद्यानातील ऐतिहासिक झाडांची तोड झाल्याप्रकरणी अधिक तपास चालू असून गुन्हेगारांना लवकरच लवकर शिक्षा करण्यात येईल, असे प्रतिपादन आज आयुक्त रवींद्र खेबुडकर यांनी आज पत्रकार परिषदेत दिले. तर योग्य गुन्ह्यांवर शिक्षाही करण्यात येईल, असेही ते यावेळी म्हणाले. जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे सुद्धा आम्ही याच्याबद्दलचा सविस्तर रिपोर्टही केलेला आहे आणि त्यांना याबाबत सविस्तर चौकशी करून आमच्याकडे अहवाल सादर करण्यासाठी सुद्धा कळवलेला आहे. अशी त्यांनी सांगितलं त्याच्या जबाबामध्ये जी कट केली ती. पण आपला आपला अहवाल काय म्हणतो, आपला पंचनामा काय म्हणतो? नाही, आपला पंचनामा म्हणतच आहे. नमस्कार, मी शर्मा. सांगली जिल्ह्यातील भारतीय जनता पक्ष म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीची तिसरी आवृत्ती असे असून या पक्षात झालेल्या भाऊगर्दीवरून